विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना आयुष्यात ना सक्सेसफुल बनायचं आहे, बरोबर आहे. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सक्सेस इज नॉट अ डेस्टिनेशन, इट्स अ जर्नी. म्हणजे तुम्हाला सांगू का, एकही जगात तुम्हाला असा व्यक्ती भेटणार नाहीये की तो तुम्हाला म्हणेल की मी सक्सेसफुल आहे, आता मला काही करायची गरज नाहीये. असं कोणीही भेटणार नाहीये, लक्षात घ्या. अगदी श्रीमंतातला श्रीमंत जरी असेल तर तुम्हाला तो काहीतरी हार्डवर्क करताना दिसेलच. ओके, तर हा पॉईंट महत्वाचा आहे. बरं, सक्सेस पाहिजे, यश मिळवायचं आहे, मग गरज आहे पॉझिटिव्ह अप्रोच. हां, पॉझिटिव्ह अप्रोच. खरोखर कालच जेव्हा आपण TVF वरती ॲस्पिरंटचा तिसरा पार्ट तुम्ही बघितला असेल, साहजिक आहे पॉझिटिव्ह अप्रोच बद्दलच त्यात सांगण्यात आलं. मी तेच तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्ह अप्रोच पाहिजे. काय असं झालं तसं झालं म्हणून लगेच निराश व्हायचं नाहीये. बरं, आपण आता तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यू विचार करूया, 12th स्टुडंटचा विचार करूया. आपण आता बोर्डची एक्झाम ओके होईल का नाही होणार माहीत नाहीये, शक्यतो व्हायला पाहिजे, लक्षात घ्या. कारण एक्झाम आयुष्यात हव्याच आहेत आपल्याला. ओके, बरं, CET तर होणार, ठीक आहे. मग CET झाल्यानंतर मी मुलं बघितलेत ब्रांच ठरवतात. हां, आता एवढे पडले का, मग CS घेऊ. कमी आहेत का, ENTC घेऊ. ठीक आहे, नाही खूपच कमी आहेत, मेकॅनिकल घेऊ. अजून कमी आहेत, मेटलर्जी घेऊ, पण मला COEP पाहिजे. अशी मुलं बघितलेत मी. तसं नको आहे बाळांनो. तुम्ही ठरवा तुमचं फील्ड, म्हणजे तुम्हाला कशात करिअर करायचं आहे, तुमची आवड काय हे या स्टेजला तरी थोडंफार तर डिसाईड कराच. ओके, आणि मी तुम्हाला सांगू का क्लिअरली, मी मगाशी बोलल्याप्रमाणे काही घडू दे, कितीही संकट येऊ दे, तुम्ही शांत राहायला शिका. कायम तुम्ही मोटिवेटेड असलं पाहिजे. हे पॉईंट्स लक्षात ठेवा. आपल्याला यश मिळवण्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवायच्या. हो, आता होतं काय बघा, मी तुम्हाला सांगतो, हार्डवर्क काय प्रत्येक जण करतायत, कंटिन्युटी पाहिजे खरं बरं का. म्हणजे 1-2-3 दिवस सलग अभ्यास केलाय पुन्हा अभ्यास नाही असं नको व्हायला. आता मी तुमच्यावर जे 2-3 दिवस आपला क्रॅश कोर्स सुरू झालाय, क्रॅश कोर्सचे ॲडमिशन्स अजून घेतोय मी. ॲप आपल्याला 2-4 दिवसातच मिळणार आहे. ओके, मग ॲप एकदा मिळालं मला की बाकीचे सगळेच इश्यू सॉल्व्ह होतील. त्या इश्यूंबद्दल मला काहीही बोलायचं नाही आहे. ओके, पण ॲडमिशन्स तुम्ही घेऊ शकता. ओके, आणि एकदा का ॲप मिळालं, ओके, क्लास ॲपचं ॲप आहे, बेस्ट ॲप आहे. म्हणजे त्यात बऱ्याचशा गोष्टी माझा त्रास वाचेल. ओके, बरं, मेन मुद्दा काय आहे, 3 दिवसाचा माझा अनुभव काय की मुलं ना ओव्हर थिंकिंग करतायत. ओके, ओव्हर थिंकिंग होतंय. म्हणजे काय होतंय, ड्रीम कॉलेज, हां हे माझं ड्रीम कॉलेज आहे, मग लगेच हां ह्या ब्रांचचा मग पर्सेंटाईल एवढा आहे, माझा आत्ता स्कोर होत नाही आहे, टेस्टचा रिझल्ट चांगला नाही आहे, मला आत्ताच एवढ्या चुका होत आहेत. अरे एवढा विचार करू नका. चुका सगळ्यांच्याच होतात, लक्षात घ्या. हो, सगळ्यांच्या चुका होतात. असं कोण नाही आहे की बाळांनो 100% नेहमीच ॲक्युरेट असेल असं म्हणून नाही. चुका होतात, तर ओव्हर थिंकिंग करू नका. तुम्ही स्वतःला स्वतःशी कम्पेअर करा. काय होतं माहिती आहे का, जेव्हा रँकिंग टेस्ट झाली, रँकिंग डिक्लेअर होतं, ठीक आहे, तेव्हा ते 3 इडियट्सची स्टोरी तुम्हाला माहितीच आहे की जवळचा मित्राला कमी मार्क असले तर काय वाटत नाही, पण मित्र पुढे गेला की दुःख होतं. मुलींच्या बाबतीत ह्या गोष्टी खूप असतात, लक्षात घ्या. मुलींना राग याची गरज नाही आहे, रियालिटी आहे म्हणूया आपण. मेन पॉईंट काय, समजून घेण्याचा प्रयत्न करा. इतरांशी स्वतःला कम्पेअर करू नका. हां, तुमचा स्कोर कमी झालाय ना, काय चुकलं स्वतः अनालिसिस करा. हां, ती टेस्ट पुन्हा सोडवा. ओके, पुन्हा सोडवा ना. आणि तुम्हाला सांगू का, PYQ वरतीच जास्त फोकस ठेवा. आता मी तुम्हाला सांगतो, आपण जो क्रॅश कोर्स घेतोय ना त्याच्याबद्दल 2 मिनिटं मी बोलतो बरं का, की व्हिडिओ लेक्चर माझ्यासाठी इम्पॉर्टंट नाही आहेत. तुम्ही वर्षभर अभ्यास केलाय, ऑनलाईन वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून केलाय. मग माझा किंवा आपण जो इथं आपला जो क्रॅश कोर्स आहे ना, ह्याच्यात आम्ही ना विद्यार्थ्यांशी बोलून शेड्यूल सुद्धा चेंज केलंय. कसं केलंय मी तुम्हाला सांगू का, 9 ते 10 या दरम्यानच लेक्चर होईल. 9 ते 10 दरम्यान. ओके, लेक्चरमध्ये थोड्याशा IMP कन्सेप्ट मी एक्सप्लेन करेन. मग त्याचबरोबर बोर्डसाठी काय करायचं ते लेक्चरमध्येच तुम्हाला सांगेन. पण लगेचच तुम्हाला आम्ही डेली प्रॅक्टिस प्रॉब्लेम देतोय आम्ही, लक्षात घ्या. आणि 10 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत मी मुलांबरोबर आहे. ओके, मग 50 क्वेश्चन असतील, कधी 70 क्वेश्चन असतील, कधी 60 क्वेश्चन्स असतील. 3 तासात आम्ही ते क्वेश्चन सॉल्व्ह करतोय. ओके, काहींचे ते पटकन होत आहेत, पण काहींना वेळ लागतोय. पण डाऊट आला की मला व्हॉट्सअपला ते मेसेज करतायत की सर 29. आता काल तुम्हाला सांगू का, सोल्युशनची DPP सॉल्व्ह करायची होती. 19 नंबरचा एक प्रॉब्लेम होता. ऑलमोस्ट निम्म्या मुलांना डाऊट होता तो.
आता मी यूट्यूबवर तो डाऊट क्लिअर करेन. म्हणजे जे कॉमन डाऊट आहेत ना मी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवेन बरं का, लक्षात घ्या. आणि तुमच्या पण लक्षात येईल की कॉमनच चुका होत आहेत. मग 3 तास मी मुलांच्यावर आहे आणि तिथंच मुलं खुश आहेत. त्यांना विदिन मिनिट 2 मिनिट आन्सर मिळते. ओके. आणि साध्या साध्या प्रश्न असतात मुलांचे बरं का, की 1000 हा फॅक्टर का घेतला, ओके, इथं 72 का घेतलं. हा या बारीक सारीक शंका मी दूर करतोय आणि त्याच्यामुळेच मुलांना ते आवडतंय, सिरियसली आवडतंय. ओके. पण 100% सगळे सॅटिस्फाईड नसतात, एका दोघांचे कंप्लेंट असतात, लक्षात घ्या. पण शक्यतो माझा पॉझिटिव्ह अप्रोच आहे ना, कुणाचे किती कंप्लेंट येऊ दे मी सॉल्व्ह करतो. आता काहींच्या अशा पण आल्या कंप्लेंट की सर हे शेड्यूल खूप हेक्टिक आहे, आम्हाला पैसे परत द्या. एकाचाच होता कॉल. मी त्याच्या आईशी पण बोललो, त्याच्याशी पण बोललो. ओके. पर्सनली त्यांना म्हणलं की मी असा चेंजेस करतोय, तुम्हाला आता कसं वाटतंय. ओके. होतं काय बघा, लक्षात घ्या. अभ्यास केलेलाच नाही आणि एकदमच 100 MCQ मी सॉल्व्ह करायला लावतोय म्हणल्यावर काही जण म्हणणार की हेक्टिक शेड्यूल आहे म्हणून आपण. पण नाही, केलं पाहिजे. आता एक लक्षात घ्या की मी तुम्हाला मागे सांगितलं की टेस्ट रिझल्ट रँकिंगचं जास्त टेन्शन घेऊ नका, त्यात इम्प्रूव्हमेंट होणारच आहे. बरं, हे झालं 10 ते 1. नंतर 1 ते 3 आम्ही ब्रेक घेतो, लक्षात घ्या. आणि 3 ते 6 3 तास वेळ देतो मी टेस्ट अटेंड करण्यासाठी. ओके. 3 तासाची टेस्ट मोठी नाही आहे. ओके. टेस्टला आता ॲप मिळाल्यानंतर त्याला टायमर आम्ही लावणार आहे. ओके. जसं CETचा असतो ना तसाच तो प्लॅटफॉर्म असणार आहे. ओके. अर्धा तासच वेळ दिला जाईल, 1 तास वेळ दिला, सिंगल अटेम्प्ट असेल. पण लक्षात घ्या 3 तासात तुम्ही कधीही देऊ शकताय. आणि 6 नंतर मात्र आमचं प्लॅनिंग आहे की 6लाच 6:30लाच यूट्यूबवर डेली लेक्चर देऊया आपण. जसं सकाळी 7ला आहे ना तसं संध्याकाळी 7ला देऊया. मग ते सगळ्यांसाठी असेल बोर्ड प्रिपरेशन. ओके. म्हणजे दिवसभरात जरी माझ्या ह्या हेक्टिक शेड्यूलमुळे मला नाही वेळ मिळाला तर संध्याकाळी 7चं लेक्चर तर द्यायचा प्रयत्न करेन. 7चं अपलोडिंगला वेळ लागला तर 8 पर्यंत. पण संध्याकाळचा वेळ मी मुलांसाठीच दिलाय. पहिल्यांदा मी बोललो होतो की 8ला पण एक टेस्ट घेईन, पण नंतर लक्षात आलं की त्याच्यापेक्षा बोर्डच्या प्रिपरेशनला वेळ, म्हणजे क्रॅश कोर्स तसं जर टेस्ट तुम्ही लवकर दिली तर 6ला संपून जाईल. पण टेस्ट झाल्यानंतर टेस्ट समजा 50 क्वेश्चनची आहे, 30 क्वेश्चनची आहे, 40 क्वेश्चनची आहे, त्याचं व्हिडिओ सोल्युशन आम्ही तयार केलं. ओके. DPPला व्हिडिओ सोल्युशन नाही, तुम्ही सोडवा, तुम्हाला डाऊट येऊ देत. ओके. सॉल्व्ह करून दिलेलं असते, पण तुम्ही पर्सनली विचारा, त्याचे फोटो काढून पाठवा की नाही कळालं एखादी स्टेप तुम्हाला ते हायलाईट करून त्याचे आन्सर्स आम्ही देतोय. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट काय करतोय की जर तुम्हाला क्रॅश कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर अजून पण घेऊ शकता. ओके. फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतोय आणि मी डिस्प्ले पण केलंय, लक्षात घ्या. ओके. तुम्ही फक्त ना अकाउंट डिटेल्स पाठवा, असं मेसेज करा. तुम्हाला गेल्या 2-3 दिवसातले व्हिडिओ लेक्चर आम्ही प्रोव्हाइड करतो. तुम्हाला आता सध्याचे 3-4 दिवस आम्ही एनलिस्टेड मोडमध्येच व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड करतोय बाळांनो. ॲडमिशनसाठी इन्क्वायरी आली की त्यांना डेमो लेक्चर सुद्धा प्रोव्हाइड करतोय आम्ही, म्हणजे डेमो म्हणून नाही, आहेत अवेलेबल देतोय आम्ही. ओके. मुद्दा असा आहे, सगळं छान सुरू आहे. ओके. आम्ही एकदम शांत आहे, डेडिकेटेड आहोत सगळे म्हणूया आपण. मी आहे, जगदाळे सर आहे, चव्हाण सर आहेत. आम्ही एक ग्रेट कंटेंट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. ओके. इथं बोर्डचं टेन्शन बिलकुल घ्यायचं नाही आहे, कारण अप्रोच आम्ही 2 दिवसानंतर चेंज केलं आहे. म्हणजे आज जेव्हा मी सोल्युशन घेतलं की नाही बाळांनो, तेव्हा पहिला बोर्ड आणि मग CET असं कंबाईन मी लेक्चर ते तयार केलं. ओके. म्हणजे एकाच लेक्चरमध्ये पण पहिला बोर्डसाठी काय करावं लागेल आणि मग CETसाठी काय असं घेतलंय. ओके. आणि 29 तारखेला फिजिक्सची आपली टेस्ट ही होणारच आहे, हे लक्षात घ्या. ओके. बरं, आता कसं आहे बघा की एक प्रश्न मला कायम विचारला गेलाय काल दिवसभरात बऱ्याच मुलांकडून की CET एक्झाम केव्हा होणार. ओके. मग मी थोडंसं त्याच्याबद्दल 1-2 मिनिटं बोलेन तुमच्या बरोबर की पहिली गोष्ट की बोर्डची एक्झाम केव्हा होणार. काय आहे का डिसिजन आपल्याकडं? काही नाही आहे बरं का, काही नाही आहे, लक्षात घ्या. बोर्डची एक्झाम, बरं हा प्रश्न मला काय विचारतात माहिती आहे का, कारण 1-2 मुलांनी डाऊट विचारला की सर तुम्ही रोज एकच टॉपिक घेताय, पोर्शन कसा क्लिअर करणार. पुन्हा तेच शांत राहिलो, मी काय चिडलो नाही त्या मुलांच्यावर. मी प्रत्येकाला ना पॉझिटिव्ह विचार करूनच आन्सर दिलाय. मग अशा मुलांना मीच क्वेश्चन केला, मला जरा CETच्या डेट्स देता का, त्यानुसार मी तुम्हाला माझं शेड्यूल सांगतो. म्हणजे थोडक्यात माझा सांगण्याचा हेतू काय होता की डेट्स अजून आलेल्या नाहीत. पण सांगू का, काल 23 तारीख होती, 23 एप्रिलला एजन्सी फायनल होणार होती. त्याची काही न्यूज नाही आहे, लक्षात घ्या, कारण सगळं पुन्हा लॉकडाऊन आणि गव्हर्नमेंटच्या पुढच्या अडचणी वेगळ्या आहेत. ऑक्सिजन त्याची प्रचंड कमतरता आहे, तुम्ही बघताय. ओके. काय ॲक्सिडेंट होत आहे तिकडं ते पण तुम्ही बघताय.
ओके, म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून पण तिथं उलटं भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे. ओके, मग याच्यामुळं गव्हर्नमेंट पुढच्या अडचणी वेगळ्या आहेत, त्याच्यामुळं याच्याकडं आपल्याकडं त्यांना लक्ष द्यायला वेळ आहे असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे एजन्सी तर अजून फायनल नाही आहे. बोर्ड एक्झाम केव्हा होणार माहीत नाही आहे. बोर्ड नंतर प्रॅक्टिकल एक्झाम 15 दिवस होणार. बरोबर आहे. बोर्ड जर मे एंडला सुरू झालं, महिनाभर एक्झाम चालते, त्याच्यानंतर पुन्हा 15-20 दिवस प्रॅक्टिकल एक्झाम आणि मग सीईटी. मग मी तुम्हाला सांगू का, जुलैच्या एंडला कदाचित सीईटी होईल. त्याच्यामुळं वेळ आहे आणि रोज एक टॉपिक जरी परफेक्ट केला तर बोर्ड प्लस सीईटी चांगली तयारी होऊ शकते. पण मी आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर पण दिलंय की जुलैला होऊ शकते एक्झाम सीईटीची, पण मी गॅरंटी देऊ शकत नाही. कोणीच सांगू शकत नाही केव्हा एक्झाम होईल. पहिली गोष्ट, जोपर्यंत न्यूज येत नाही ना की बोर्ड कॅन्सल झालंय किंवा पोस्टपोन, काय पोस्टपोन तर झालेलंच आहे, कॅन्सल म्हणूया आपण, तोपर्यंत अभ्यास थांबवू नका बाळांनो. आणि जरासं विचार करा बाळांनो, नका असं विचार देऊ की कॅन्सल व्हायला पाहिजे. बोर्डची एक्झाम होऊ दे बाळांनो, होऊ दे. ओके, का माहिती आहे का, जरी यांनी बोर्ड एक्झाम कॅन्सल केली ना, आता 10वीच्या मुलांचा विचार करूया, त्यांनी बोर्ड एक्झाम तर कॅन्सल केली, बरोबर आहे. आता कराड गव्हर्नमेंट कॉलेज आमच्यापासून जवळच आहे, साताऱ्यापासून, डिप्लोमाला तिथली बेस्ट ब्रांच मिळवण्याचा मुलं प्रयत्न करतात. आता त्यांना काय इंटरनल असेसमेंटवरती ॲडमिशन मिळणार आहे का? नाही, सेपरेट एंट्रान्स एक्झाम होणार. आणि पुण्या मुंबईतल्या तर टॉपच्या 11वीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी किती बेकार प्रोसेस आहे आपण दरवर्षी बघतोय. मेरिट किती हाय असतं तुम्हाला माहिती आहे. पुढे ते CBSEची मुलं, ते वेगळ्या बोर्डची मुलं, आपली मुलं, ह्यात वाद पुन्हा होतोच. ओके, मग अशा वेळेस मग प्रत्येक कॉलेज सेपरेट एक्झाम घेईल बाळांनो, प्रत्येकाची एंट्रान्स, प्रत्येकाची फी भरा. सर्वसामान्य पालकांना ते जमणार नाही आहे बाळांनो. ओके, मग ठीक आहे, आजपासून पॉझिटिव्ह अप्रोच हवा आहे. प्रत्येकानं एक टार्गेट ठरवा, तुमचं एक ड्रीम कॉलेज पण ठरवा, त्याचा विचार जास्त करू नका, प्रयत्न करत राहा. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.